जय महाराष्ट्र साहेब, ओळखलात का मला? नसाल ओळखल तर मीच तो ज्याने रोडवर तुमच्यासाठी पोलिसांच्या काठ्या खाल्ल्या. हो, तोच ज्याच्यावर झालेल्या केसांचा खर्च त्याच्या आई बापांनी भागवला. साहेब म्हणतो तुम्हाला हवेत जाऊ नका. आदर देते जनता तुम्हाला, तिचा मजाक उडवू नका. मतदानाच्या मशीनचा घोळा आहे असं ओरडू नका. पदासाठी पक्ष सोडून लाचार होऊ नका. निवडणुकीपूर्वी एक पक्ष, मंत्रिपदासाठी दुसरा पक्ष, ईद आली की तिसरा पक्ष. आम्हाला वेडे समजू नका. तुमच्या विकासासाठी जनभावनेशी खेळू नका. लोकशाहीने मान दिलाय, माझे करू नका. मतदाराला हलक्यात घेऊन आवाज चढवू नका. एक कार्यकर्ता म्हणजे त्याचं पूर्ण कुटुंब असतं. नेत्यासारखं नाही एका पक्षात बाप, दुसऱ्या तर मुलगा, तिसऱ्या पक्षात असं कॉकटेल नसतं. शब्दाला जगणाऱ्या जनतेचा मन ठेवा. खोटे आश्वासन देऊन त्यांच्या जीवावर मावू नका मेवा. जनतेची करा सेवा, तेव्हा आम्हाला वाटल हेवा. महाराष्ट्राची जनता हे लक्षात ठेवा. मराठी माणूस जरी साधा भोळा असला, साहेब साहेब बारून मान देतो त्याची इज्जत ठेवा. शिवरायांच्या मातीचा अभिमान जरा ठेवा. रायतेच्या राजाचा आदर्श समोर ठेवा. अति कराल तर माती होईल हे लक्षात ठेवा. ही मराठी जनता आहे याचं भान ठेवा. निवडून येऊन एकच व्हायचं असेल तर सभा घेता तरी कशाला. खोटे वायदे करून जनतेच्या तोंडाला पान पुसायचं कशाला. हा महाराष्ट्र आहे हे लक्षात ठेवा. हा मराठी माणूस पाठीशी आहे याचा अभिमान ठेवा. जितका प्रेमळ तंतकस कडवट इतिहास आहे या मातीचा, हे ध्यानात ठेवा. जपा तुम्ही हा मराठी अस्मितेचा ठेवा. जनता शांत आहे म्हणून फायदा घेऊ नका. जनसेवका हा का हे विसरू नका. जनतेच्या संयमाची परीक्षा घेऊ नका. बंध तुटला तर सहन होणार नाही, ही पातळी सोडू नका. नेते म्हणजे दैवत मानणारी आहे मराठी जनता. शिवरायांचा महाराष्ट्र सुवर्णभूमी करा. महाराजांना वाटेल अभिमान असे कार्य करा. जनतेच्या मनावर नंदनकीच राज्य करा. तो करू तांदूळ आणि घेतो तुमचा निरोप. त्या म्हणून हक्काने सांगतो आरोप करत नाही. सुगंध मराठी मातीचा निर्मळ ठेवा. नसावा फक्त देखावा. पुन्हा एकदा जय महाराष्ट्र साहेब.